नमस्कार मित्रांनो, मी मितेश राणे तुमचं स्वागत करतो मराठी सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही 10वी-12वी जी आहे ती घर बसल्या कसं देऊ शकता. 17 नंबरचा फॉर्म सुरू झाला आहे मित्रांनो. तो 17 नंबरचा फॉर्म कसा भरायचा स्टेप बाय स्टेप प्रोसिजर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण तुम्हाला फॉर्म भरून जो आहे तो दाखवणार आहे मित्रांनो. प्रिंटसुद्धा काढून दाखवणार आहे कसं तुम्ही इथे काढू शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. आणि जर तुम्ही मराठी सर्व्हिस चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे 10वी आणि 12वीचे दोन फॉर्म आहेत मित्रांनो. 10वीची पण वेगळी लिंक आहे आणि 12वीची सुद्धा इथे वेगळी लिंक आहे. दोन्हीचे फॉर्म जे आहेत ते सेमच आहेत मित्रांनो. इथे तुम्हाला काही चेंजेस नाही आहेत. तर मी तुम्हाला आज 12वीचा फॉर्म भरून दाखवणार अशा प्रकारे तुम्ही 10वीचा फॉर्म भरायचा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. तिथे जाऊन तुम्हाला ही लिंक तुमच्या गुगल क्रोममध्ये मोबाईलमध्ये देखील तुम्ही ओपन करू शकता. हे दोन्ही लिंक मी दिलेल्या आहेत 10वी आणि 12वीच्या. तर दोन्ही फॉर्म सेमच आहेत मित्रांनो, काही चेंजेस नाही तिथे. तर आपण आता फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला इथे ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. तर आपण आता 12वीचा फॉर्म भरतोय तर ॲप्लिकेशन फॉर्मवर तुम्हाला क्लिक करायचं. 10वीचा देखील असंच आहे, सेम प्रोसिजर आहे, काही इथे चेंजेस नाही आहेत. तर ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे ॲप्लिकंट डिटेल टाकण्यासाठी ते ऑप्शन येतील. तर इथे पाहू शकता तुम्हाला तुमचं आडनाव, तुमचं फर्स्ट नेम, तुमचं फादर नेम आणि मिडल नेम तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे आडनाव, तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव तुम्हाला इथे मिडल नेम, मदर नेम तुम्हाला टाकायचं आहे. हे सगळे टाका. त्यानंतर तुम्हाला इथे जेंडर तुमचं सिलेक्ट करायचं आहे. इथे पाहू शकता तुमचं लिंगही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस जिथे तुम्ही राहता तो ॲड्रेस तुम्हाला इथे द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोडसुद्धा द्यायचा आहे. तर पिनकोड दिल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट, तालुका आणि तुमचं स्टेट, राज्य देखील तुम्हाला इथे सगळं द्यायचं आहे मित्रांनो. हे सगळं दिल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि तुमची ईमेल आय डी द्यायचा आणि मित्रांनो एका ईमेल आय डीवर एकच फॉर्म स्वीकारला जाईल. तर अशी चांगली अशी ईमेल आय डी द्यायची जी आहे ती चालू असेल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जन्म ठिकाणाची जी माहिती आहे ती द्यायची आहे. त्यानंतर तुमचं 10वीची एक्झाम कधी पास झाला ते तुम्हाला इथे सगळं टाकायचं आहे. तर चला आपण आपली प्रोफाईलची डिटेल्स आहे ती भरून घेऊया. प्रोफाईल डिटेल्स भरल्यानंतर इथे पाहू शकता 10वी आपण कधी पास झालो ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे पाहू शकता SSC पास इयर, तर तुम्ही आता तुमचं इथे महिना तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही 10वी कधी पास झाला आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्यानंतर तुम्ही कोणत्या बोर्डातून पास झाला, पुणे बोर्ड, नागपूर बोर्ड, औरंगाबाद, मुंबई, कोकण बोर्ड जे असेल ते तुम्ही टाकू शकता. आता आपण इथे मुंबई बोर्ड टाकूया. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही जे लास्ट 10वीचं वर्ष होतं ते कधी तुम्ही शाळा जी आहे अटेंड केलेली, म्हणजे शाळेत तुम्ही 10वीच्या वर्षी कोणत्या दिवशी तुम्ही लास्ट तारीखला इथे गेला होता ते तुम्हाला ते टाकायचं आहे. म्हणजे 10वी जर तुम्ही गेल्या वर्षी पास झाला असेल तर गेल्या वर्षी तुम्ही कोणत्या तारीखला तिथे गेला होता, म्हणजे लास्ट अटेंडेड स्कूल तुम्हाला इथे तारीख टाकायची आहे. त्यानंतर तुमचं जे 10वीचं शाळा असेल ते शाळेचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे औषधा मी शाळेचं नाव टाकून घेतलं. त्यानंतर इथे शाळेचं इंडेक्स नंबर काही टाकायची गरज नाही, ते काही कंपल्सरी आपल्याला नाही आहे. आणि त्यानंतर ती शाळा कुठे आहे, त्याचं गाव, त्याचा तालुका, जिल्हा आणि तुम्हाला राज्य इथे टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ते पाहू शकता तुम्ही जर तुम्ही ज्युनियर कॉलेज अटेंड केलं असेल, म्हणजे 11वीला अटेंड केलं असेल तर तुम्ही येस करा किंवा नो करू शकता. जर येस केलं तर तुम्हाला इथे किती तारीखला तुम्ही अटेंड केलं होतं, लास्ट तारीख कोणती होती ते तुम्हाला इथे टाकायचं, म्हणजे कोणती लास्ट तारीखपर्यंत तुम्ही गेला होता कॉलेजला ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता शाळेचं नाव देखील तुम्हाला इथे टाकायचं आहे. ज्युनियर कॉलेज म्हणजे 11वी तुम्ही कोणत्या कॉलेजमध्ये केली ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे इंडेक्स टाकायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला जे शाळा असेल ती कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या गावात आहे मित्रांनो, आणि त्यानंतर कोणत्या राज्यात आहे ते सगळं टाकायचं आहे. तुम्हाला इथे पाहू शकता स्टेट ऑफ ज्युनियर कॉलेज आले तेथे तुम्ही राज्य तुमचं टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मेन मुद्दा येतो तो स्ट्रीम. तुम्हाला 12वी कोणत्या स्ट्रीममधून करायचे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, तर तुम्ही ते निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता खाली तुमचं पासिंग इयर तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो. ज्युनियर कॉलेजमध्ये तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला 11वी ते तुम्हाला इथे टाकायचं. मंथ टाकायचा, महिना टाकायचा, नंतर वर्ष टाकायचं आणि नंतर तुम्हाला राज्य टाकायचं आहे. तर चला आपण इथं महिना टाकून घेऊया आणि इथे सिलेक्ट करून तुम्ही ते वर्ष देखील टाकू शकता. पूर्ण डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो पूर्ण लास्टपर्यंत पहा मित्रांनो. तर तुम्हाला इथे टाकायचं आहे सगळं. तुम्हाला इथे पास नापास जे असेल ते तुम्हाला इथे स्ट्रीम तुम्ही स्टेट तुमचा आहे जो स्टेटस आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही कॉलेजमध्ये कोणत्या जे कॉलेज आहे कोणत्या कॉलेजसाठी तुम्ही अप्लाय करता, 12वीला तुम्हाला कोणते कॉलेज पाहिजे त्या कॉलेजचं इथे तुम्हाला गाव, नाव, तालुका
आणि तुम्हाला मीडियम देखील निवडायचं आहे. तुम्ही इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम इथे पाहू शकता. स्ट्रीम निवडायची आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. तर आपण आर्ट्स निवडूया. त्यानंतर तुम्हाला इथे इंग्लिशमधून करायचं आहे, हिंदीमधून की मराठीमधून करायचं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे गाव किंवा तालुका निवडला असेल त्या तालुक्यातील तुम्हाला इथे कॉलेजेस ते तुम्हाला इथे लिस्ट दिसेल. इथे पाहू शकता लिस्ट दिसते कॉलेजेसची. जे तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल 12वीला ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला फॉर्म परीक्षा द्यायची असेल ते कॉलेज तुम्हाला इथे निवडायचे. जे जवळपास तुमच्या कॉलेज असेल ते तुम्हाला चांगलं वाटत असेल ते तुम्ही निवडू शकता. इथे पाहू शकता मी आता एक कॉलेज निवडलं इथे. तर चला आपण एक इथे कॉलेज निवडून घेऊया. कॉलेज निवडल्यानंतर इथे पाहू शकता कॉलेजचा इंडेक्सचा कोड ॲटोमॅटिक इथे येईल. त्यानंतर तुम्हाला खाली काही करायची गरज नाही. तर खाली तुम्हाला असं दिलं आहे की तुम्ही कोणतीही 12वीची एक्झाम ह्याच्या आधी दिली आहे का, असेल तर येस करा किंवा नो करू शकता. कोणती युनिव्हर्सिटी बोर्ड किंवा महाराष्ट्र बोर्डातून एक्झाम दिली असेल तर येस किंवा नो करू शकता. आपण इथे नो करूया. देऊ शकता येस आणि 2 येस केला असेल तर तुम्हाला ते एक्झामचं सगळं डिटेल्स द्यावी लागेल. कोणत्या वर्षी केली होती, कोणत्या कॉलेजमधून केलं होतं, सगळं इथे डिटेल्स द्यावी लागेल. त्यानंतर इथे जो मेन मुद्दा येतो तो म्हणजे डॉक्युमेंट्सचा. तर डॉक्युमेंट जे आहे त्याची साईज जी आहे ती 200 KB वरती नसायला पाहिजे मित्रांनो. 200 KB अंडर असायला पाहिजे. तर आता आपण सगळ्यांना इथे तुम्हाला 10वीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येस करू शकता किंवा नो करू शकता. त्यानंतर ज्युनियर कॉलेजचं तुमचं 11वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे येस किंवा नो करू शकता. तर आपण इथे नो करूया. त्यानंतर तुमच्याकडे 10वीचं जे लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे येस किंवा नो करू शकता. त्यानंतर खाली येतं पासपोर्ट साईज फोटोची साईज जी आहे मित्रांनो 100 KB असायला पाहिजे. तर पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर चला आपण इथे पासपोर्ट साईज फोटो एक अपलोड करू घेऊया. जर तुमची फोटोची साईज जास्त असेल तर तुम्हाला रेसाईजची जी वेबसाईट आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती करू शकता. तर आता इथे आपल्याला लिव्हिंग सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचं आहे. 10वीचं जे तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला होता तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर चला आपण दाखला इथे अपलोड करून घेऊया. तर दाखल्याचं आपण पहिल्यांदा नाव चेंज करूया आणि इथे अपलोड करूया. जर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करताना प्रॉब्लेम येत असेल साईजचा तर तुम्ही ती वेबसाईट बघू शकता. ती डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर आता इथे पाहू शकता सेकंडरी जे आहे 10वीचं मार्कशीट ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर चला मी आता एक PDF फाईल 10वीच्या मार्कशीटची इथे अपलोड करून घेतो. तर चला इथे पाहू शकता मी एक PDF फाईल अपलोड केली आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन इथे जो चेकबॉक्स दिसतो आहे त्यामध्ये तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. चला आपण टिक मार्क करू. आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं मीडियम जर पहिलं निवडलं होतं मराठी हिंदी ते तुम्ही इथे निवडू शकता. तर आता मी मीडियम मराठी इथे निवडतो. आणि त्यानंतर तुम्ही जे लाल कलरमध्ये दिसत आहेत 4 पॉईंट्स 3 पॉईंट्स ते तुम्हाला इथे पूर्ण वाचून घ्यायचे आहेत मित्रांनो. फॉर्म 17 हा जो आहे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक पोच पावती भेटेल. ती पोच पावती फॉर्म काढून तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायचं आणि तिथे सबमिट करायची आहे मित्रांनो. आणि एकदा पेमेंट केलं की पुन्हा रिफंड होत नाही. पुन्हा जर काही तुम्हाला मिस्टेक असेल फॉर्ममध्ये तर तुम्हाला पुन्हा पेमेंट करून फॉर्म भरावा लागणार आहे. तो म्हणजे दुसरा फॉर्म भरावा लागणार आहे. ह्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती होत नाही मित्रांनो. तर हे चेक करा आणि त्यानंतर सबमिट करा. तुमची खात्री करून घ्या सगळी माहिती बरोबर आहे का. त्यानंतर इथे तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता माझा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. इथे SSC मार्कशीटची साईज आहे ती 200च्या वर झाली आहे. तर मी इथे असं जे आहे PDFला कंप्रेस करून घेतो आणि पुन्हा इथे अपलोड करतो. अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असा पॉपअप येईल. तर तुम्हाला इथे सांगतं आहे की तुम्ही एकदा पेमेंट केलं की तुम्ही पुन्हा इथे एडिट करू शकत नाही. तर तुम्ही येस किंवा नो करू शकता. तर आपण येस करूया आणि इथे पेमेंट करून घेऊया. तर पेमेंट करण्यासाठी इथे पाहू शकता पूर्ण डिटेल्स तुम्हाला येतील. तुमचा फॉर्मचा क्लायंटचा कोड येईल, फॉर्मचा कोड येईल. तुम्हाला इथे महाराष्ट्र बोर्ड पुण्याचा टॅगलाईन येईल. 600 रुपये तुम्हाला इथे द्यावे लागणार आहेत मित्रांनो. आणि तुमचा इथे ईमेल ID फोन नंबर भेटेल. आणि तुम्ही इथे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, UPI, वॉलेट, नेट बँकिंग सगळ्यांनी इथे तुम्ही पेमेंट जे करू शकता. तर चला आपण इथे डेबिट कार्डने पेमेंट करून घेऊया. तर तुम्हाला इथे डेबिट कार्डवर क्लिक करायचं आणि तुमचं इथे पेमेंट तुमच्या कार्डाची डिटेल्स टाकून इथे 603 रुपये म्हणजे 3 रुपये तुम्हाला GST इथे टॅक्स लागणार आहे ते तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पेमेंट सक्सेसफुल झालं आहे. त्याची पोच पावती तुम्हाला भेटलेला आहे. आणि त्यानंतर ते दिलं आहे की तुम्हाला 1 तासामध्ये इथे मेल किंवा SMS द्वारे कळवण्यात येईल की तुमचा फॉर्म जो आहे आलेला आहे. तर तुम्हाला इथे डाउनलोड ॲप्लिकेशन करून तुम्हाला इथे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. तर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता तुमच्यासमोर मी तुम्हाला इथे ओपन करून दाखवते कशाप्रकारे तुम्हाला इथे प्रिंट दिसणार आहे. ही प्रिंट जी आहे ती तुम्हाला तुमच्या जे कॉलेज निवडलं त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला इथे सबमिट करायची आहे. 14 ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला ही जी प्रिंट आहे ती तुम्हाला प्रिंट सबमिट करायची. आणि त्याच्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स देखील जोडायचे आहे. जसं की तुमचं 10वीचं मार्कशीट आणि शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला या डॉक्युमेंट्ससोबत जोडायचा आहे. तर ही प्रिंट पाहू शकता अशा प्रकारे ही प्रिंट असणार आहे. तर ही प्रिंट तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन सबमिट करायची आहे. तरच तुमचं जे आहे 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला तुमचं नाव घेतलं जाईल.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील सांगायला विसरू नका. जर मराठी सर्व्हिस चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.